यामध्ये राष्ट्रीय पोषण आहार सप्ताह अंतर्गत मोड आलेल्या कडधान्यांची आपल्या शरीराला किती गरज आहे आणि किती उपयुक्त आहे याविषयी माहिती घेणार आहोत। या राष्ट्रीय पोषण आहार सप्ताहानिमित्ताने तुम्हाला मी आज या कडधान्यांना कसे मोड आणायचे याचं प्रत्यक्ष आपण प्रात्यक्षिक रीतीने हे पाहिलेलं आहोत। तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना समजलं आहे हे कडधान्यांना मोड आणण्यासाठी आपण ते आदल्या रात्री भिजत घालतो आणि सकाळी उठल्यानंतर ते कडधान्य स्वच्छ धुवून आपण सुती कपड्यामध्ये बांधून ठेवतो आणि एक दिवस पूर्ण बांधून ठेवल्यानंतर त्या कडधान्यांना असे चांगल्या प्रकारे मोड येतात। हे तुम्ही इथे पाहू शकता की या कडधान्यांना खूप सुंदर मोड आलेले आहेत। हे मूग आहेत, ही चवळी, हे हरभरा, मटकी आणि मसूर अशा कडधान्यांना आपण मोड आणलेले आहेत आणि हे मोड आणलेले कडधान्य आपल्या शरीराला अतिशय उपयुक्त आहे। सकस आहार जर आपण घेतला तर आपल्या शरीराची वाढ चांगली होते, रक्त चांगल्या प्रकारे वाढते आणि आपल्या बुद्धीचा विकास, आपल्या शरीराचा विकास आणि आपलं सर्व शरीराचा विकास या असा सकस आहार घेतल्याने चांगल्या पद्धतीने होतो। आणि म्हणून तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा की असा मोड आलेल्या कडधान्यांचा आळस खाण्यासाठी तुम्ही करता, तुम्हाला ते आवडत नाही, पण असं करू नका। आजपासून तुम्ही सर्वांनी ही मोड आलेली कडधान्य आपल्या आहारामध्ये समाविष्ट करा आणि ती खा, म्हणजे शरीराची तुमच्या चांगली वाढ होईल। प्रथिने मिळतात, तसेच लोह, पोटॅशियम आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळतात। आपल्याला या मोड आलेल्या मटकीमध्ये विटॅमिन ए, बी, सी तसेच डी भरपूर प्रमाणात मिळते। मोड आलेली कडधान्ये आपल्या शरीराच्या साखर नियंत्रित राहण्यासाठी आवश्यक आहे, म्हणून आपण मोड आलेली कडधान्ये खावी। धन्यवाद। नमस्कार, माझे नाव रमेश मकरंद गोरे, इयत्ता 6वी, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा सुरे येथे राष्ट्रीय पोषण आहार निमित्ताने कडधान्यांची माहिती सांगणार आहे। यामध्ये माझे कडधान्य आहे चवळीमध्ये विटॅमिन ए, बी, सी ही जीवनसत्वे भरपूर प्रमाणावर मिळतात। या चवळी मधुमेहावर अतिशय गुणकारक आहे, त्यामुळे तुम्ही सर्व मुलांनी मोड आलेली चवळी खाणे आवश्यक आहे। नमस्कार, माझे नाव हर्षल विक्रम कतारकर, इयत्ता 6वी, आज जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा सुरे येथील राष्ट्रीय पोषण आहार सप्ताह अंतर्गत आजचा उपक्रम आहे की मोड आलेल्या कडधान्यांची माहिती। मी निवडलेले कडधान्य आहे हरभरा। हरभरा या कडधान्यातून आपल्याला जीवनसत्व मिळतात, ए, बी, सी, डी मिळतात, म्हणून आपण हरभरा हे कडधान्य खाल्ले पाहिजे। हरभराच नाही तर सर्व कडधान्य आपण मोड काढून खाल्ले पाहिजेत, कारण आपण सर्व मोड आलेल्या कडधान्यांचा समावेश सकस आहारामध्ये केला पाहिजे। माझे नाव साई विशाल चव्हाण, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा असोरे, राष्ट्रीय पोषण आहार सप्ताह या निमित्ताने आज आपण मोड आलेल्या कडधान्यांची माहिती सांगणार आहोत। मी आणलेले कडधान्य आहे मोड आलेले पदार्थ आपण सगळ्यांनी खाल्ले पाहिजेत, कारण त्याच्यात विटॅमिन ए, कॅल्शियम आहे आणि ते खाल्ल्याने आपली भूक वाढते आणि ते आणि सगळे मोड आलेले पदार्थ आपण खाल्ले पाहिजे। नमस्कार, माझे नाव गौरी दीपक जुरे, इयत्ता 7वी, आज जिल्हा परिषद
कडधान्यांची माहिती सांगणार आहे. माझ्या कडधान्यांची माहिती आहे. मसूरमध्ये आयरन, कॅल्शियम, कॉपर यांसारखे खनिज अधिक मात्रामध्ये असतात. मोड काढून मसूर खाल्ल्याने हृदयरोगासाठी चांगले असते व डायबिटीसवाल्या लोकांसाठी उपयुक्त असते.